Welcome to Smart Bowl. Today we are going to learn how to speak in English. इंग्लिशमध्ये आपल्याला वेगवेगळ्या भावना व्यक्त कराव्या लागतात, तेव्हा त्या नक्की कशा करायच्या. म्हणजे सपोज आकार एकच आहे, पण स्वतःबद्दल बोलताना आपण वेगळं बोलतो आणि इतरांबद्दल बोलताना वेगळं बोलतो. म्हणजे कसं, समजा मी जेवढी जाड आहे हे माहिती आहे मला, मी जेवढी जाड आहे तेवढेच दुसरं कोणीतरी जाड आहे, तेवढंच तिसरं कोणीतरी जाड आहे. पण जेव्हा मी स्वतःबद्दल बोलते इंग्लिशमध्ये, तेव्हा मी काय म्हणणार, आय एम हेल्दी. दुसऱ्याबद्दल बोलताना आपण काय म्हणतो, ही इज फॅट. आणि तिसऱ्याबद्दल बोलताना जो सपोज तिसरा व्यक्ती आहे त्याला तोही तेवढाच जाड आहे, तेव्हा काय म्हणतो आपण, ही इज टिन ओनली. डब्बा आहे तो, म्हणजे स्वतः आहे हेल्दी, दुसरा आहे फॅट आणि तिसरा आहे टिन. म्हणजे आकार सेमच आहे, पण बोलताना इंग्लिशचे कसे शब्द बदलले बघा तुम्ही. असंच बघा, सपोज आता मी नाही आहे खूप बारीक, पण सपोज खूपच बारीक, खूप रोड आहेत तिघंजणं. आता मी जितकी रोड आहे तितकाच दुसरा पण रोड आहे, तितकाच तिसरा पण रोड आहे, म्हणजे वाळका आहे. पण स्वतःला मी काय म्हणणार, आय एम स्लेंडर, मी नाजूक आहे ना. दुसरा तेवढाच रोड असतो, त्याला काय म्हणणार, यू आर लिटिल बिट थिन, यू शूड टेक केअर ऑफ युअर हेल्थ ना, यू शूड ईट बिकॉज यू आर लिटिल बिट थिन. आणि तिसरा जो असतो त्याला काय म्हणतो, ही इज स्किनी, म्हणजे हाडाचा सापळा आहे. अजून चौथा जर तेवढाच रोड असेल त्याला तर आपण बिनपोल म्हणायला कमी करत नाही है ना. तर एकच शब्द, पण त्याला बोलताना कशा वेगवेगळ्या पद्धतीने इंग्लिशमध्ये आपण वर्ड वापरतो हे आपण आत्ता बघितलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूच.